हाव काल्या कधी बो काय रे पिक्या? बस ना काल्या. काल्या काय भारी बूट शेतात हो तुझ्या. बो शेरमेन गेली ना एकदम स्वस्त मस्त बाहेर ना राहता. बाय मना खुर्ता तरी लेता रे एक जोड. सांगली तर बो मी लई तू मग. जाऊ दे बो मला मूड खराब होई की बड़ा गंदा बड़ा बूट येतो ना मला माहितला भारी बूट शेतास ना परा भारी बूट शेतास हे गंदा बड़ा बूट ले करू मी. तू ते बूट बी नाही घालेले, चप्पल सुद्धा घालेली. कडे बी जावा येवा ना शेतास त्या बूट असं कडे बी घालून शेतास का तुन मायक. पिक्या तू कावर बोलाव ना माझे घर. जेवण करायला का बरं बोलावतस. गप्पा मारायला बोलावतस का काय. मैं ठीक हूँ चल बोल ना मग काय बोल रहा था ते ऐसा फेंका सा. मी काय सांग रहा तू वो काहीच काम नाही शे माले व्हिडिओ बनवून सुरू कर दिले पण काय करस एक बी सबस्क्राईब एक बी शेअर कमेंट कोणी नाही करतच बोलो की तोने दके दके मनी टाकली शे म्हणून कोणी दकच नाही मनकडे. पण मी हिंमत सोडवणे बरं का. कितला का वर्ष वय जातच नाही प्रमोशन वाले मी व्हिडिओ बनाय टाकत असो यूट्यूबले. सोड जाऊ दे तुला काही चालू आहे. काय नाही बो मी आता विचार करा ना सिंगर बनानो. चांगला शेमा काल्या तू अशी का बरा ना. अरे फेंको चल नी मान हवा उडी राहिले. हां म्हणे मजा घे राहतो पण घर माहीस नाही 3 बोटेस ना काड्या. मैं आता मता बालेस ना टाकल्या. त्या बोटकडे चालना शेतस त्या पाय कथा चालना शेतस सवय बी नाही राहत तुले. ती मंद कशी हवा उडी राहिली. कवय सारे बसाडी गेलचे पाणी नाही चहा नाही काय विचार नाही मला. मला ते आताच पडी घेऊ तुले चाय बनाई विचाराले. मग आता काय डोळ्यालाच नाही हसेरच ना. मी मग काय पण खावाले मग भूक लाग जायले ना. बाय ना येडा मला असं बी नाही येस. दखनातून बाजूमा पिझ्झा पडेले ना खाय ना. हा गंदा बडा पिझ्झा तडे बन बन मा क्या करा असे कितना दिन से तो पिझ्झा मैं टाकल्या. ओ टाकल्या असं काय लडू लडू तोंड करले बो. काय सांग बो मी इथला व्हिडिओ टाकी राहशे कोणी सबस्क्राईब कोणीच कमेंट कोणी शेअर करस नाही बो. मी इथला मेहनत करावशे आणि तू बी मला व्हिडिओ देखस नाही इथला कॉमेडी करस मी तरी. जाऊ दे तू कोणतं गाणं म्हणावशे तू सिंगर बनवशे ना सांग ना मग माले कोणतं गाणं म्हणावशे. सांग मग कोणतं गाणे म्हणावं लागतं. सांग ना मग विचार सांगशे का तू काड्या तुम्ही काड्यानी. मामा तुम्ही पार मारी टाका कायले वाना बाई पेली टाका मामा तुम्ही पार मारी कायले वाना बाई पेली टाका. हो तुम बहीण बरोबर भारी गाणं शे ना बो. हा ना रे तुम मामान पोशे ना तुला ते बय गैरी आवडच बो बरोबर भारी शेरी दे कामा तू तिने सांगितलं लागेल करी जा. चल बो मग टाकल्या मी आता जाऊ का घर घरी भूक लाग जायची मला. काही दिदी राहा ते सडे पडक पिझ्झा दे राहा मला मा क्या बडबड करतास. चल बो बेकार भूक लाग जायची मला. चालेल मग नंतर इजा मग मन घर आपण मोकल्या बाता करसूत मग. हां तो मला सबस्क्राईब काय वाढतस का नाही वाचतस काय माहीत भाऊ मग तुला सांग सुद्धा किस नाही. हां ये मग तू. हां चल मग येऊ का मी टाकल्या. टाटा बाय बाय. चल मग काल्या टाटा बाय बाय सी यू. काय माहीत हो मला सबस्क्राईब वाढतस की नाही वाढतस दखस मी आते. जय खानदेश भाऊसो मला चॅनलले सपोर्ट करा प्लीज. थँक्यू.